पुनः एकदा मी प्रभू येशूच्या नावाला धन्यवाद देतो. स्तोत्रसंहिता 91 या देवाच्या वचनावर आपण मनन करत आहे आणि पहिल्या दोन वचनामध्ये आपण पाहतो की जो परात्पर आणि सर्वसमर्थ देव आहे आणि ज्याच्या सावलीमध्ये आम्ही सुरक्षित राहू शकतो त्याच्याविषयी लिहिलेलं आहे. दुसरं वचन सांगत आहे की देवाची सुरक्षितता मिळण्यासाठी आपण व्यक्तिगत रीतीनं त्याच्यावर अंतकरणानं विश्वास ठेवला पाहिजे आणि मुखानं त्याचं नाव आम्ही कबूल केलं पाहिजे. 3 आणि 4 वचनामध्ये आज आपण मनन करूया आणि 3 आणि 4 वचन जे आहे ते अशा प्रकारे लिहिलेलं आहे, कारण तो पारध्याच्या पाशापासून घातक मरीपासून तुझा बचाव करील, तो तुझ्यावर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल, त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. या दोन वचनामध्ये विशेष करून विश्वासाची परीक्षा या संदर्भात लिहिलेलं आहे. विश्वासाच्या परीक्षेसंदर्भात मी 3 मुद्दे तुमच्यासमोर ठेवू इच्छित आहे. पहिला मुद्दा म्हणजे की विश्वासाची परीक्षा म्हणजे काय, दुसरा मुद्दा म्हणजे विश्वासाची परीक्षा का होते आणि तिसरा म्हणजे की विश्वासाची परीक्षा कशी होते. विश्वासाची परीक्षा हा विश्वासणाऱ्याच्या जीवनामधील एक सगळ्यात महत्त्वाचा त्याच्या जीवनाचा भाग आहे. विश्वासाची परीक्षा म्हणजे एखाद्या उत्पादनाला मार्केटमध्ये आणत असताना ते योग्य आहे किंवा नाही, परिपूर्ण आहे किंवा नाही त्याची चाचणी घेतली जाते आणि मग त्याचं प्रमोशन किंवा ती बाजारामध्ये आणली जाते. तशाच प्रकारे पहिले पेत्र याचा 1 अध्याय आणि 7 वचनानुसार आपण पाहतो की सोन्याची परीक्षा, नाशवंत सोन्याची परीक्षा अग्नीच्या द्वारे केली जाते, तसं तुमच्या आणि माझ्या विश्वासाची परीक्षा आहे त्या सोन्यापेक्षा अतिशय मूल्यवान आहे आणि ती आपल्याला माहीत आहे की आपला विश्वास प्रमोट करण्यासाठी घेतली जाऊ शकते. आपण त्या ठिकाणी पाहतो की 1 करिंथी 10:13 वचनामध्ये की आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे आमची परीक्षा होत नाही, तर परमेश्वर तिच्यातून निभावण्याचा उपाय देखील करतो. म्हणजे आपल्याला पाहायला मिळतं की विश्वासाची जी परीक्षा म्हणजे काय आहे, तर आपली चाचणी आहे. आणि दुसरं, विश्वासाची परीक्षा का होते हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मला तुम्हाला सांगू द्या की विश्वासाची परीक्षा का होते याच्या संदर्भात आपण याकोबाचं पत्र याचा 1 अध्याय 3 वचन जर आपण वाचलं तर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की बंधुजन हो नाना प्रकारच्या परीक्षाने ज्यावेळेला नाना प्रकारच्या संकटाने ज्यावेळेला तुमची परीक्षा होते त्यावेळेला तुम्ही केवळ आनंदच माना, कारण त्याच्याद्वारे धीर उत्पन्न होतो की जेणेकरून तुम्ही कशातही उणे न होता अगदी परिपूर्ण व्हाव. म्हणजे आपण पाहत आहे की समजा परीक्षा याच्या संदर्भात आपण जर विचार केला तर एखादा मुलगा जर दुसऱ्या वर्गामध्ये पुढच्या वर्गामध्ये त्याला जायचं असेल तर ज्या वर्गामध्ये तो शिकत आहे त्याची परीक्षा त्याला द्यावी लागते आणि म्हणून ती परीक्षा ही कशासाठी असते, तर त्याच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी असते. आपल्या विश्वासाची देखील परीक्षा ज्यावेळेला होते त्यावेळेला त्याच्या पाठीमागं देवाचा दैवी हेतू, त्या परीक्षेला परमेश्वर परवानगी देतो याचा दैवी हेतू असा असतो की आमच्यामधल्या उणीवा दूर करून आम्हाला परिपूर्णता लाभ हवी आणि आमची उन्नती किंवा प्रगती देवाला जाणण्याच्या बाबतीत, देवावर विश्वास ठेवण्याच्या बाबतीत दुसऱ्या पातळीवर किंवा वरच्या पातळीवर जावी. आणि म्हणून आज विश्वासाची परीक्षा यासाठीच होते. आता तिसरी गोष्ट मला महत्त्वपूर्ण जी तुमच्यासमोर आणायची आहे की जी ह्या वचनामधून मी तुम्हाला सांगणार आहे की विश्वासाची परीक्षा कशी होते. विश्वासाची परीक्षा जी आहे ते 3 गोष्टीच्या द्वारे होते. सर्वात प्रथम म्हणजे पापाच्या मोहाद्वारे विश्वासाची परीक्षा होते. दुसरं, विश्वासाची जी परीक्षा आहे ती संकट, समस्या आणि अडचणीच्या द्वारे होते. आणि तिसरं म्हणजे की संकट, छळ याच्याद्वारे, छळाच्याद्वारे विश्वासाची परीक्षा होते. आज आपण या ठिकाणी
विश्वासाची परीक्षा जी पहिल्या गोष्टीच्याद्वारे होते ती म्हणजे पापाच्या मोहाद्वारे, याच्याकडं लक्ष केंद्रित करूया. कारण इथं म्हटलेलं आहे की तो पारध्याच्या पाशापासून आणि घातक मरीपासून तुझा बचाव करील. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी पाहतो की पारधी आणि पाश ह्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. पारधी म्हणजे कोण? तर शिकारी. आणि ज्याची शिकार करण्यासाठी त्याला साहित्य पाहिजे ते म्हणजे सापळा असतो. परंतु तिसरी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली नाही की त्या सापळ्यामध्ये जी ज्याची शिकार करायची आहे त्याच्यासाठी जो शिकारी आहे तो त्याला आवडता पदार्थ त्या सापळ्यामध्ये ठेवतो आणि हाच आहे तो पापाचा मोह. बघा, उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की पहिला मनुष्य आदाम आणि हवा यांची एदेन बागेमध्ये परीक्षा झाली आणि त्या ठिकाणी त्यांच्यासमोर पापाचा मोह ठेवण्यात आला. मला तुम्हाला सांगू द्या की तशाच प्रकारे त्यावेळेला जशा प्रकारे पाप होतं त्याप्रकारे आत्ता पाप हे अतिशय आकर्षक स्वरूपामध्ये या जगामध्ये आलेलं आहे. आणि पहिले योहान याचा दुसरा अध्याय आणि 16व्या वचनाप्रमाणे देहाची वासना, डोळ्याची वासना आणि संसाराविषयीची पुषारकी याच्याद्वारे पापाच्या मोहाची परीक्षा आमच्या जीवनामध्ये होते. पहा की पूर्वीच्या काळामध्ये लोक घरामध्ये उंदीर पकडण्यासाठी एक सापळा आणून ठेवत आणि तो अंधारामध्ये ठेवला जात असे की जेणेकरून तो सापळा त्या उंदीराला दिसू नये. परंतु त्या सापळ्यामध्ये काहीतरी त्या उंदराला आवडणारं खाद्यपदार्थ ठेवलं जात असे. तर तो जो उंदीर आहे तो सर्वात प्रथम कसा त्या जाळ्यामध्ये अडकतो? तर त्याला त्या वस्तूचा, त्याला आवडणाऱ्या वस्तूचा, खाद्यपदार्थाचा वास येतो आणि मग तो डोळे उघडून शोध घ्यायला लागतो की ती वस्तू कुठं आहे. आणि मग त्यानंतर त्याच्या जिभेला पाणी सुटतं आणि मग नंतर तो अलचूक रीतीनं त्या जाळ्यामध्ये जाऊन ती वस्तू खातो आणि खाऊपर्यंत त्याला समजत नाही की मी जाळ्यामध्ये अडकणार आहे. परंतु खाल्ल्यानंतर त्याला बाहेर पडायचं असतं त्यावेळेला समजतं की मी जाळ्यामध्ये सापडलो. तशाच प्रकारे या ठिकाणी आपण पाहतो की सैतान हा जो आहे तो पापाचा मोहाचा जो मुख्य आहे ज्याच्यापासून पाप ह्या जगामध्ये आलेला आहे तो विश्वासणाऱ्या लोकांना पापाच्या मोहामध्ये पाडण्यासाठी येतो. आणि तो कसा येतो? तर देहाच्या वासनेद्वारे. कारण देहाची वासना आणि डोळ्याची वासना आणि संसाराविषयीची फुशारकी ह्या तीन गोष्टीच्याद्वारे तो पापाच्या मोहाच्याद्वारे आमची परीक्षा घेतो. बायबल आम्हाला सांगतं याकोबाचं पत्र 1:14 वचनामध्ये की प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढला जातो, तो भुलविला जातो, मग वासना गर्भवती होते आणि पापाला जन्म देते आणि मग पाप परिपक्व झाल्यावर ते मरणास उपजविते. बघा, त्या ठिकाणी सैतानाचा या पापाच्या मोहाद्वारे आमची परीक्षा करण्याचा एकच हेतू आहे की आमचा घात करावा. कारण घातक मरी म्हणजे काय आहे? की ज्याच्यापासून मृत्यू ओढवतो अशा प्रकारचं मरण आणणारी मरी. मला तुम्हाला सांगू द्या की या ठिकाणी विश्वासाची जी परीक्षा आहे ती पापाच्या मोहाद्वारे होत असताना की परमेश्वर या ठिकाणी काय करत आहे. मला तुम्हाला 4व्या वचनातून हे समजावून सांगायचं आहे की या पापाच्या मोहाच्या परीक्षेमधून देव आमचा बचाव करतो. कारण का? की तो पारध्याच्या पाशापासून व घातक मरीपासून तो तुझा बचाव करेल असं म्हटलं आहे. सर्वात प्रथम आपण हे लक्षात ठेवूया की या पापाच्या मोहामध्ये आत्ता जगामध्ये अधिक आकर्षक असं पाप झालेलं आहे आणि म्हणून त्याच्या मोहापासून वाचण्यासाठी आम्ही आमची दृष्टी जी आहे ती परमेश्वरावर केंद्रित केली पाहिजे. आमच्या स्वतःच्या युक्तीनं किंवा शक्तीनं आम्ही पापाच्या मोहावर विजयी होऊ शकत नाही. तर पापाच्या मोहामध्ये जो आम्हाला बचाव करतो त्याच्यावर आमची दृष्टी केंद्रित केली पाहिजे. तो कसा आमचा बचाव करतो? तर त्या ठिकाणी म्हटलं आहे की तो तुझ्यावर पाखर घालील. बघा, एखादी पक्षी जसा आपल्या पिलांना त्याच्यावर पाखर घालते आणि त्या ठिकाणी म्हटलं की त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल आणि आपले पंख जे आहे त्याच्याखाली त्या पिलांना ती जी पक्षी आहे ती आश्रय देते. आणि मग त्या ठिकाणी म्हटलं की त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे.
तर हे काय आहे? तर पुन्हा एकदा आपण बघतो की तो तुझ्यावर पाखल घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल, त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. म्हणजे परमेश्वर जो आहे तो आम्हाला या पापाच्या मोहापासून सुरक्षित ठेवतो किंवा आमचा बचाव करतो. मला तुम्हाला सांगू द्या की ते कसं करतो परमेश्वर. बघा, हे पक्षी जी आपल्या पिलांना पाखर घालून आपल्या पंखाखाली घेते ते कशाचं चित्र आहे? तर हे त्या पक्षिणीचं त्या पिलांच्यावर असलेल्या प्रेमाचं दर्शक आहे. मला तुम्हाला एक गोष्ट सांगू द्या की देव जगातील प्रत्येक पापी माणसावर प्रेम करतो, परंतु कुणाच्याही पापावर प्रेम करत नाही. कारण पाप हे सैतानापासून आलेलं आहे आणि पापाचं वेतन हे मरण आहे. आणि म्हणून परमेश्वर आमच्या जीवनाच्या ठाई पाप असेल तर आमच्यावर प्रेम करतो, परंतु आमच्या पापावर आमच्या ठाई असलेल्या कधीच प्रेम करत नाही. आणि म्हणून त्याचं जे प्रेम आहे त्याच्याद्वारे तो आम्हाला सावरतो. मला तुम्हाला सांगू द्या की त्याचं प्रेम जे आहे तो स्वतः पाखर घालतो. पाखर घालणं म्हणजे त्याच्यावर अरिष्टधान होणं. मला तुम्हाला सांगू द्या की देवाचं जे प्रेम आहे त्याच्याविषयी रोमकारसपत्र 5 अध्याय आणि 5व्या वचनामध्ये म्हटलं आहे की देवानं दिलेल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे त्याने आमच्या अंतकरणामध्ये त्याच्या प्रेमाचा वर्षाव केलेला आहे. म्हणजे पवित्र आत्म्याची जी उपस्थिती किंवा पवित्र आत्म्याचं जे सानिध्य तुमच्या माझ्या आतमध्ये आमच्या आत्म्यामध्ये आहे, जो पवित्र आत्मा आमच्या आतमध्ये वस्ती करतो, तो पहिलं साधन आहे परमेश्वराचं प्रेम व्यक्त करण्याचं. पवित्र आत्मा पापाच्या मोहाच्या अगोदर देखील आम्हाला सावधान करतो आणि आपण मोहामध्ये पडल्यानंतर देखील आम्हाला त्या पापाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न किंवा ते जाणीव करून देण्याचं काम पवित्र आत्मा करतो. आणि दुसरा पंख जो परमेश्वराचा आहे त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल, म्हणजे परमेश्वराचे जे दोन पंख आहेत की ते म्हणजे की पहिला पंख आहे पवित्र आत्मा, ज्याच्याद्वारे तो आम्हाला पापाच्या मोहापासून सावरितो किंवा आमचा बचाव करतो. आणि दुसरा पंख जो आहे ते म्हणजे त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. परमेश्वराचं जे सत्य म्हणजे त्याचं जे वचन आहे हा देवाचा दुसरा पंख आहे. आणि परमेश्वराचं वचन देखील आम्हाला त्याच्या प्रेमाविषयीची साक्ष देतं. परमेश्वराचं वचन देखील हेच आम्हाला सांगतं की तो आमच्यावर प्रेम करतो परंतु आमच्या पापावर कधीही प्रेम करत नाही. माझ्या प्रियजनो, आज या जगामध्ये आपण जी परिस्थिती पाहत आहोत याच्यामध्ये आपण प्रत्येकजण आपापल्या घरी बसलेला आहोत. आपल्याकडे पुष्कळसा मोकळा वेळ आहे आणि ह्या मोकळ्या वेळामध्ये आम्ही अधिकाधिक पवित्र आत्म्याच्या सानिध्यामध्ये वेळ घालवला पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही देवाचं वचन अधिक ध्यान मनन करण्यासाठी वेळ घालवला पाहिजे. नाहीतर अन्यथा आम्ही ज्यावेळेला एकटं राहू त्यावेळेला विशेष करून आज अँड्रॉइड मोबाईल किंवा ज्या वस्तू या ठिकाणी टी व्हीसारख्या वस्तू आहेत, इंटरनेटसारख्या वस्तू आहेत, आणि त्याच्या माध्यमातून सैतान आम्हाला डोळ्याच्या वासनेच्याद्वारे पापाच्या मोहाकडं तो आकर्षित करू शकतो. आणि म्हणून आपण एकटे जरी राहत असलो तरी देखील तुम्ही गप्प राहू नका, तर निरंतर परमेश्वराच्या वचनामध्ये भरून जा. पवित्र आत्म्याच्या उपस्थितीचा अधिकाधिक अनुभव घ्या की जेणेकरून तुम्हाला आलेल्या पापाच्या मोहावर तुम्ही विजय प्राप्त करू शकता. माझा विश्वास आहे की याच्याद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित केलेला आहे आणि नक्की पापाच्या मोहावर विजयी होण्यासाठी तो तुम्हाला शक्ती, सामर्थ्य आणि ज्ञान देव. प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही तुझ्या कृपेच्या सिंहासनाजवळ पिता येतो. या वचनांबद्दल आम्ही आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी हे वचन ऐकलेलं आहे त्यांच्यापैकी कुणीही प्रभू जर पापाच्या मोहाला त्यांनी तोंड देत असतील तर त्यांच्या शारीरिक अशक्तपणामध्ये तुझ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे आणि तुझ्या वचनाच्याद्वारे तू त्यांचं सहाय्य कर आणि त्यांचा बचाव कर, त्यांचं संरक्षण कर. आणि प्रभू जे ह्या जगभरामध्ये COVID-19 या आजारामुळं त्रस्त झालेले आहेत अशा प्रत्येक प्रियजनांना तू स्पर्श कर आणि त्यांना तुझं दैवी आरोग्य प्रभू येशूच्या नावाने मिळू दे असं आम्ही प्रार्थना करतो. सर्व गौरव, आदर आणि महिमा आम्ही तुझ्या नावाला देऊन प्रार्थना येशू आमचा तारणारा प्रभू याच्या नावाने आम्ही मागतो, म्हणून तू ऐक पित्या. आमेन.